नमस्कार मंडळी, मी वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा आहे माझी परसबागचा एपिसोड 2. अगदी थोड्याशाच जागेत घरातल्याच टाकाऊ वस्तूंचा वापर करून कमी पाण्यामध्ये मी माझ्या अंगणात कशा प्रकारे छोटंसं आणि नीटनेटकं गार्डन डेव्हलप केलं ते पाहूया. या अगोदर माझी परसबागच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण आलो होतो स्ट्रॉबेरीपर्यंत. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओची सुरुवात सुंदरशा फुलाने करूया. डोळ्यांना सुखद अनुभव देणारी ही जी कमळाची फुलं दिसत आहेत त्याच्यात 2 कलर आहेत. कमळ लावायचं म्हटलं की सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या डोक्यात येत असतो तो म्हणजे जागा एवढी किंवा मग एवढा मोठा टँक कसा बांधायचा. आम्ही रेंटवर राहतोय तर रेंटवर राहत असाल तरीसुद्धा तुम्ही कमळ लावू शकता. सुरुवातीला एखाद्या टबमध्ये लावा. मी तर अक्षरशः बकेटमध्ये लावलं आहे. ही रोपं मला इनूदादांनी दिली आहेत. हे जेव्हा थोडंसं मोठं होईल त्यावेळी मी याला मोठ्या टबमध्ये ट्रान्सफर करणार आहे, पण तोपर्यंत इट्स ओके, आपण याच्यात पण करू शकतो. त्यानंतर परत हे आत्ता जस्ट लावलेलं आहे, म्हणजे एक 8 दिवस झाले असतील. एकच अशी दांडी लावल्यानंतर एवढ्या प्रमाणामध्ये येतात. मी स्टार्टिंगला हे असंच लावलं होतं, पण परत एवढं स्प्रेड झालं. यापेक्षाही जास्त स्प्रेड होतं ते, मोठी बॉटल असेल तर. हा कलरचा डब्बा तुम्ही पाहू शकता. हा पण वेस्टेज होता, त्याचा परत रियूज केला आहे मी, कारण टाकाऊपासून टिकाऊ बनवल्यास वेगळंच आत्मिक समाधान लाभतं. याच्यामध्ये हे खाऊच्या पाण्याची वेल आहे आणि हे स्प्रेड झाल्यानंतर पूर्ण हे कव्हर करू शकते, एवढी जास्त पसरते. वेल खिडकीवरती चढवण्यासाठी किंवा मग तुम्ही घरामध्ये सुद्धा हँग करण्यासाठी हे वापरू शकता. खूप सुंदर दिसतं हे. तुम्ही पाहू शकता याचं तेज कसलं सुंदर कलर आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे लिली आहे. याचे छोटे छोटे मी बिया टाकल्या होत्या, मला काकींनी दिल्या होत्या समोरच्या, तर त्यापासनं परत एवढ्या सगळ्या ह्या उगवून आल्यात. याला पिवळी फुलं येतात. काही पिंक कलरची पण लिली असतात, पण ती नाही आहे माझ्याकडे सध्या, मी लावेन नंतर. आणि हा आहे पाम छोटूसा. हा फक्त 20 रुपयाला मिळालेला, त्यामुळे मी घेतलेला. हा स्प्रेड होतो खूप छान. ह्याला जर डेली तुम्ही केअर केली ना तर मस्त पसरतो. हा इनडोअर आणि आउटडोअर दोन्ही पण चालतो. नवीन इथं याला दुसरं पाणी येतं, तुम्हाला दिसत असेल. हे पहा, हे इनडोअर शोचं प्लॅन्ट आहे. याच्या ह्या पानाची लेंथ पहा तुम्ही. तरी हे छोटूशा कुंडीत आहे म्हणून एवढीशीच आहे. खूप जास्त स्प्रेड होतं आहे. आणि याच्या साईडला तुम्ही म्हणाल की हे काय, तर श्रीने जांभळाच्या दिवसात जे जांभळ आणलेले असतात ना त्याचं बी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते उगवून आलं आहे. आणि या इथे हे आहे स्पायडर प्लॅन्ट. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही याची आणखी जास्त किती वाढ झाली आहे आणि याला मुळ्या पण सुटल्या आहेत. हे पण खूप छान दिसतं, घरात पण ठेवायला, हॉलमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा बेडरूममध्ये, विंडोमध्ये सुंदर दिसतं ते पण. आणि हे आणखी शोचं झाड आहे, पण हे खूप छान दिसतं आणि असं स्प्रेड पण खूप होतं. असा घेर छान धरतं हे, त्यामुळं मग हे ग्रीनरीसाठी व्हिडिओजला पण मला लागतं म्हणून हे आणलेलं आहे. तर तुम्ही घरात पण ठेवू शकता किंवा बाहेर पण ठेवू शकता. इनडोअर आउटडोअर दोन्ही प्रकारे चालतं हे. आणि कमी पाण्यामध्ये येतं विशेषतः. याला नवीन अशा छोट्या छोट्या फांद्या फुटत आहेत, तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्ये जी आपली रेग्युलरची भाज्यांची नावं आहेत ती मला माहिती आहेत, पण काही जी शोभेची झाडं आहेत त्यांची नावं मला माहीत नाही आहेत. तर जर तुम्हाला ती नावं माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की या झाडाचं काय नाव आहे ते. त्यानंतर हा मला माहिती आहे, अरेका पाम आहे आणि हा पण इनडोअर आउटडोअर चालतो. या ठिकाणी नवीन याला फांद्या फुटत आहेत. आणला त्यावेळी असा होता, हा इतका सुकल्यासारखा होता, पण आता छान जोमात आहे. हे पहा,
हे खारकेचं झाड, हे पण खारीक, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल खारकेच्या बिया. इथं एक आहे, या इथं आहे. म्हणजे खारीक खाल्ल्यानंतर, खजूर खाल्ल्यानंतर श्रीने टाकलेलं आहे ते. त्याला खूप चांगली सवय लागली आहे ते झाडं लावलेली बघून बघून. तो म्हणतो की हे एक टाकलं ना याला खूप येतात. त्यामुळे त्यांनी ते कुठल्याही फळाची म्हणजे बिया दिसल्या की तो बरोबर कुंडीत आणून लावतो. हे आरेकाच्या साईडला जी माती होती ती यूजमध्ये यावी म्हणून मी या ठिकाणी अशा प्रकारे कोथिंबीर लावली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि उगवून पण आली, याला बिया धरतात, हे धणे येत आहेत त्या कोथिंबीरीला. परत हे धणे आपण वाळवल्यानंतर परत लावू शकतो आणि दुसरी कोथिंबीर यापासून येऊ शकते. आणि या इथे पुन्हा एकदा ही आमच्या स्त्रीची करामत. इथं संत्र्याचं झाड लावलं त्यांनी. ही एक अमेझिंग गोष्ट, ही पहा. हे आहे, हा जग आहे माहिती आहे मला, पण हे काय आहे माहिती का? हे पायनॅपल ट्री आहे. हो, म्हणजे आपण जे घरी पायनॅपल खायला आणतो ना, त्याचा जो वरचा बुंदा असतो तो व्यवस्थित जर कट केला तर त्यापासून पायनॅपलचं झाड येतं. मी तुम्हाला दाखवते याला कशा मुळ्या सुटतात ते. मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, त्यानुसार केलं. हे पहा मुळ्या. आणि हे मातीत लावल्यानंतर खूप छान येतं. भारी वाटतं जेव्हा आपण असं काहीतरी वेगळं करतो ना. आणि आर्टिफिशियल झाडं लावण्यापेक्षा ही अशी जिवंत झाडं पाहिली ना सकाळी सकाळी, फ्रेश वाटतं. आणि आपण लावलेले असतात, ज्यावेळी त्याला फळं लागतात त्यावेळेचा आनंद काही वेगळाच असतो. तसं पाहिलं तर या दिवसांमध्ये गरज नाही आहे चिमण्यांना पाणी ठेवण्याची, परंतु उन्हाळ्यामध्ये मी ठेवतच होते. तीच सवय आत्ता पण कंटिन्यू आहे. त्यामुळे मी पाणी ठेवतच कारण भरपूर चिमण्या येतात. इथे खूप सारी झाडं आहेत. आणि हा आपल्याला दररोज लागणारा कढीपत्ता बाहेर मार्केटमध्ये गेलं तर खूप महाग मिळतो. हा सुद्धा मी काही रोप वगैरे विकत आणलेलं नाही आहे. हा एका अशाच कलरच्या डब्यामध्ये लावला आहे. आणि विशेष म्हणजे हा विकत न आणता काकींच्याकडनं घेतला आहे मी समोरच्या. आणि हे पुन्हा एकदा तुम्हाला हे कशात लावलं हे ओळखताच येत नसेल, हो की नाही? हे पहा, खालून दाखवते एक मिनिट. हे गोल एक टोपली आहे प्लास्टिकची, त्याच्यामध्ये लावलं होतं. आणि याला जर असं ठेवलं तरी खूप सुंदर दिसते. हे पहा किती असं घनदाट आलं आहे आणि खूप सुंदर पण दिसतं हे. आणि कुठेही लावलं ना लगेच उगवतं. पाण्यामध्ये पण तुम्ही, माती नसेल घरामध्ये तर एखाद्या भांड्यात पाणी ठेवून त्याच्यामध्ये टाकलं तर खूप स्प्रेड होतं हळूहळू. लवकर नाही होत पण होतं खूप छान. तर हे डेकोरेशनसाठी किंवा तुमच्या रूममध्ये तुम्हाला सजावट करायची असेल तर अशा प्रकारचे प्लॅन्ट्स तुम्ही लावू शकता. अगेन हे शोचंच आहे झाड. मला खरंच याचं नाव माहीत नाही आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण काही जी झाडं आहेत ती ओळखीची नाही आहेत. मी अगोदरही सांगितलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, इथं एक घोडा बसला आहे अशाच कलरचा, नाकतोडा. हे किती भारी वाटतं ना बघा. मी त्या दिवशी एक गोगलगाईचा व्हिडिओ टाकला होता, काल बटरफ्लायचा टाकला आहे आणि आज हा नाकतोडा. याला म्हणतात जैवविविधता. घरात जैवविविधता. झाड कशाचे मला माहीत नाही, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बुकेज जे असतात आपण गिफ्ट करतो त्याचं जे कवरिंग असतं त्यासाठी हे पान वापरलं जातं असं म्हणतात. पण तेच आहे की नाही हे पण मला माहीत नाही. सो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हे या झाडाचं नाव काय, जर तुम्हाला माहिती असेल तर. कारण आपण या चॅनल थ्रू नॉलेज देऊ घेऊ, देवाणघेवाण करत राहू. आणि पुन्हा एकदा पायनॅपल ट्री. सध्या ही नवीन लावलेली असल्यामुळे मी टोपलीमध्येच लावली आहे आणि याच्यामध्ये खाली पाणी आहे. याला पण मुळ्या सुटल्यात. हे पहा, दिसतात तुम्हाला मुळ्या? आणि हे अशा प्रकारे वरतून जर पाहिलं तर एवढं छान याला छोटे छोटे पानं फुटतात. आणि हे मातीत लावल्यानंतर खूप जोमाने वाढतं. आणखी एक आहे या ठिकाणी, म्हणजे कुठलंही फळ असेल, भाजी असेल, घरी आणल्यानंतर ती वेस्टेज करण्यापेक्षा त्याचा वापर करायचा, म्हणजे आपले पैसेही वाचतात, प्लस आपण स्वतः काहीतरी लावलं याचं समाधान लाभतं. त्याचबरोबर ते खाताना पण जास्त भारी वाटतं, कारण ते आपण स्वतः केलेलं असतं ना. आपण स्वतः पिकवलेला भाजीपाला किंवा फळं ती जास्त गोड लागतात, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि कष्ट तर तेवढी पडतातच त्यांनाही आपल्यालाही, परंतु विकतचं आणण्यापेक्षा म्हणजे त्याच्यावरती पाणी मारलेलं असतं, भाजीपाल्यावरती
किती पण ते व्यापाऱ्याकडे येतात, तिथून आपल्याकडे ते महाग जातात, खूप महाग मिळतात. त्यापेक्षा आपण आपल्या घरच्या घरी अशा प्रकारचा भाजीपाला जर केला तर आपण डबल सेविंग करतो. एक तर दवाखान्यासाठी आपल्याला जास्त खर्च येत नाही, कारण आपण आजारी कमी पडतो. फवारणी केलेला भाजीपाला खात असल्यानंतर आपण जास्त आजारी पडतो. तुलनेने आपण घरचं अन्न खातो त्यावेळी कमी आजारी पडतो. तर अशामुळे आपले दवाखान्याचे पैसे वाचतात, प्लस आपले भाजीपाल्याचे पैसे वाचतात. कारण 20 रुपये पावच्या खाली भाजी नाही आहे, मी पाहिले मार्केटमध्ये. बॉटल आहे ती वेस्टेज होण्यापेक्षा मी अशा प्रकारे पुन्हा इथं वापर केला आहे तिचा. त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान याला जर होल केले या बॉटलला, तर याच्यामध्ये तुम्ही जर पुदिना लावला तर त्याच्याने तर एवढं अमेझिंग येतं ते मला करायचं आहे. केल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. मग असे दाखवलेलं शोभेचं हे झाड, हे छोटे छोटे याला फांद्या फुटत आहेत आणि हे मूळ आहे याचं, आणि याच्यातून खूप सारे आणखी स्प्रेड होतात. पण मला पाहायचं होतं की एवढ्याशा मातीत, कमी मातीत हे येतं की नाही, तर ते छान आलं आहे. श्री, मला सांगणार आहे हे झाड कोणी लावलं? हे जांभळीचं झाड मी. कसं लावलंस रे? काय केलंस तू? त्याच्यात तशी आतोळी टाकली. कशाची? जांभळीची. होय. मग आटोळी टाकल्यास काय होतं? मोठं झालं, मोठं होतं झाड, पाणी घातलं की, आणि त्या ही येतात. काय येतात? जांभळ. मला वाटलं आंबेच येतात की काय. आणखी कशाची लावलेस रे तू? संत्रा पण लावलास? बापरे, तुला आवडतं झाडे लावायला? त्याच्याने काय होतं सांग बरं? ऑक्सिजन. काय मिळते? ऑक्सिजन. होय. तुम्हाला दिसत असेल हिचा कलर सावळा आहे, हिला म्हणतात कृष्ण तुळस. हे अक्कानी मला नॉलेज दिलेलं आहे कसं ओळखायचं. तर ह्याची पानं असतात ही अशी काळपट असतात, ती कृष्ण तुळस असते असं म्हणतात. आणि दुसरी मग अशी मी तुळशीच्या वृंदावनात दाखवलेली आहे ती राम तुळस आहे. आणि या ठिकाणी हे पपईचं झाड, याला फुलं लागली आहेत. आणि हे पहा किती सुंदर फुलं आले आहेत. तर काही दिवसांनी याला पपया येतील. त्याचबरोबर मग असे सांगितलं होतं मी की गवती चहा, तर हा खाली जमिनीत लावला आहे, खूप स्प्रेड होतो, तुम्ही पाहू शकता. दिसत असेल हे पहा, ही जास्वंद खूप वेगळा कलर आहे हिचा, म्हणजे पांढरा शेड आहे, मध्येच पिंक आहे थोडासा, खूप वेगळा मला तरी वाटतो. कारण जनरली आपण लाल जास्वंद खूपदा पाहतो. आणि ही आपण जेव्हा हेअर ऑइल बनवतो ना, त्यामध्ये जर केसांना लावलं तर हे खूप जास्त चांगलं आहे केसांच्या आरोग्यासाठी. तर ही आम्ही नाही लावलेली, अगोदरच आम्ही राहायला येण्यापूर्वीच ही लावलेली होती, पण त्याची फुलं खूप छान येतात.
जशा प्रकारे मी भाजीपाला किंवा मग काही शोभेचे झाडं आहेत, त्याचबरोबर इनडोअर आउटडोअर प्लांट्स आहेत, तर अशा प्रकारचे जे झाडांची लागवड तुम्हाला आवडली का, याच्यामध्ये तुम्ही काही सजेस्ट करू इच्छिता का? जर करू इच्छित असाल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर फ्रेंड्स, ही जी तुम्ही पाहिलेली आत्तापर्यंतची लागवड होती झाडांची, ती कशी केली मी, त्यासाठी काय काय लागतं, कशा प्रकारची माती वापरायची, त्याचबरोबर कोणकोणती खतं वापरायची, जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की अशा प्रकारचा भाजीपाला वगैरे मी कसा लावला, त्यासाठीचं काय पूर्व प्रिपरेशन आहे किंवा ह्या कुंड्या तयार करण्यासाठी जे काही साहित्य लागतं, त्या सगळ्या गोष्टी चा व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर मला कमेंट करून सांगा. जेवढ्या जास्त कमेंट्स येतील, तर कमेंट जास्त आल्या तर मी नक्कीच त्यावरचा व्हिडिओ स्पेशल घेऊन येईल तुमच्यासाठी. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला का, तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा जर आवडत असेल तर, कारण तुम्ही लाईक केलात तरच व्हिडिओ पुढे इतरांपर्यंत पोहोचू शकतो. अदरवाईज तुम्हाला आवडला आणि तुम्ही पाहिला आणि लाईक करायला विसरलात तर तो व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचत नाही. तर त्यासाठी प्लीज लाईक करा.